खमंग अशी ही चटणी जर जेवणाच्या ताटात असेल तर जेवणाचा स्वाद नक्कीच वाढेल। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बघूया ही चटणी कशी करायची ते। इथं मी कढई गरम करून घेतली आहे आणि याच्यामध्ये अर्धा कप हे शेंगदाणे घातलेले आहेत। गॅसची फ्लेम स्लो आहे आणि शेंगदाण्यांसोबत इथं मी 1 चमचा जिरं घातलेला आहे आणि दोन्ही हे एकत्र करून मी हे भाजून घेतलेला आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि 2-3 मिनिटांसाठी हे व्यवस्थित भाजून घ्यायचं। हे बघा, शेंगदाण्यांची सालं सुटतील इथपर्यंत हे भाजून घ्यायचं, पण ओव्हर पण भाजायचं नाही। आता मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे अर्धा कप सुकं खोबरं घेतलेलं आहे। हे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत आणि हे आहे लसूण। हे 3 अख्खे लसूणचे कांदे मी सोलून घेतलेले आहेत। मी ते न सोलता तसंच वापरलेलं आहे आणि मगाशी जे आपण शेंगदाणे आणि जिरं भाजून घेतले तर ते मी गार करून घेतलेलं आहे, ते पण इथं मी ऍड केलेलं आहे। आता याच्यामध्ये मी 1 चमचा तिखट मिरची पावडर घातलेली आहे आणि 2 मोठे चमचे मी इथं बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे। याने खूप सुरेख रंग या चटणीला येईल। इथं मी जवळजवळ 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं मी एकत्र करून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। हे बघा, मिक्सरला एका फेऱ्यामध्ये हे होत नाही, चालू बंद करून ही चटणी वाटून घ्यायची। एकदम बारीक पण नाही वाटायची, पण बघा ही फार सुरेख अशी चटणी तयार झालेली आहे। थोडीशी जाडसरच ठेवायची। तुम्हाला जर ही चटणी अजून मोकळी अशी हवी असेल तर तुम्ही ही चटणी अशी ताटामध्ये पसरवून 1 तास उन्हामध्ये ठेवू शकता किंवा ओव्हनमध्ये पण गरम करून घेऊ शकता, म्हणजे चटणी अजून अशी मोकळी अशी होते। तर ही बघा, सुरेख अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे। नक्की रेसिपी ट्राय करून बघा, फार स्वादिष्ट अशी चटणी लागते ही। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। थँक यू।